सुमन आणि हरी नळाचे पाणी भरत होते. ते पाणी बादलीत घेऊन घराच्या जवळच्या छोट्या टाकीत ओतत होते. जेव्हा बादली रिकामी होती तेव्हा बादलीत हवा होती. त्यात हळूहळू हवेची जागा पाणी घेतं आणि बादली भरते. पाण्याने भरलेल्या बादल्या एकामागे एक टाकीत ओतल्यानंतर टाकी भरते. काही दिवसापूर्वी आम्ही खूप गोष्टी विकत घेतल्या. मी डब्यामध्ये गहू, तांदूळ, मूग, डाळ हे सगळं भरायला मदत केली. आई डब्याकडे बघून आणि धान्याकडे बघून सांगायची की कोणत्या डब्यात काय भरायचंय ते. ती एक गंमत होती. एकदा आईने सांगितलं की डबा लहान आहे आणि साखर जास्त आहे, पण मला तसं वाटलं नाही कारण डब्याची उंची साखरेच्या बॅगपेक्षा जास्त होती. पण आई म्हणली नाही, साखरेचं घनफळ हे डब्यापेक्षा जास्त आहे. आपल्या सगळ्यांना घनफळाबाबत पायाभूत माहिती आहे. कधी कधी आपण सारासार विचार करतो तरी सुद्धा जर आपल्याला घनफळाचं मापन करण्याच्या सूत्राची पद्धत कळली तर ते छान होईल. चला आपण घनफळ कसं काढायचं ते शिकूया. क्षेत्रफळ काढण्यासाठी जसं आपण एकक ठरवलं होतं तसं घनफळ काढण्यासाठी एकक ठरवूया. एक एकक बाजू असलेला घन घेऊ. जर एक सेंटीमीटर बाजू असलेला घन असेल तर त्याचं घनफळ एक घन सेंटीमीटर इतकं असतं. आता आपण 3 सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाचं घनफळ शोधूया. टेबलवर घन ठेवून त्यात 1 सेंटीमीटर बाजू असलेले किती घन बसतील हे शोधूया. त्याची वरची बाजू म्हणजे 3 सेंटीमीटर बाजू असलेला चौरस होय. 1 सेंटीमीटर बाजू असलेले असे 9 चौरस त्यामध्ये बसतात. हे चौरस घनाचे वरचे पृष्ठ आहे. म्हणजे घनाची खोली 1 सेंटीमीटर आहे. म्हणजे आपण वरचे पृष्ठ 1 सेंटीमीटरने कमी भरलंय. याप्रमाणे 3 स्तर तयार होते. म्हणजे 1 सेंटीमीटर बाजू असलेले 27 घन 3 × 3 × 3 असे तयार होतील. आपल्याकडे जर विटेसारखं काही असेल जे इष्टिका चितीच्या आकाराचं असेल. खालील आकृती पहा ज्यात आपण अनेक इष्टिका चिती भरू शकतो. पहिल्यांदा आपण 3 घन एका शेजारी एक ठेवू. रुंदी 2 सेंटीमीटर आहे म्हणून 3 एकक असलेल्या घनाची आणखी एक ओळ लागेल. दुसऱ्या आकृतीकडे बघून हे अधिक स्पष्ट होईल. इष्टिका चितीचं घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची बरोबर L×B×H. बाजू L असलेल्या घनाचं घनफळ हे L चा घन L³ इतकं असेल. हरीला पाण्याचे म्हणजेच द्रव पदार्थांचे घनफळ कसे काढतात हे जाणून घ्यायचं होतं. द्रवाचं घनफळ म्हणजे ज्या भांड्यात तो द्रव पूर्णपणे भरलेला असेल त्याचं घनफळ. समजा 10 सेंटीमीटर बाजू असलेला एक घन आहे. त्याचं घनफळ 1000 घन सेंटीमीटर म्हणजेच 1 लिटर इतकं असेल. पेट्रोल डिझेल बाबत 1 लिटर पेट्रोल किंवा डिझेल म्हणजे अगदी तेवढेच घन पूर्णपणे भरेल एवढे. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. 1 मिलीलिटर बरोबर ज्याची बाजू 1 सेंटीमीटर आहे त्या घनाचं घनफळ. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, कप किंवा भांड्याचं घनफळ कसं मोजता येईल? युक्ती, ते पाण्यानं पूर्ण भरण्याचा प्रयत्न करा. Thank you.